हरिओम रामकृष्ण हरी माऊली कोटी कोटी प्रणाम. जे कोणी हा बाईट वगैरे बघताय त्या सर्व माऊलीला रामकृष्ण हरी त्यांच्या चरणी कोटी कोटी नमस्कार. श्री संत ज्ञानेश्वर माऊली वारकरी मंडळ आज आपला चौथा आषाढी पायी एकादशीचा पायी वारी उत्सव आजपासून संपन्न होत आहे. आज सकाळी आम्ही मडगावहून काही वारकरी मडगावहून केपेला चालत आले. तसंच एक गट बेंदुर्डे होऊन इथं केपेला चालत आला. केपेला त्यांच्या सगळ्यांचा संगम होऊन आता दुपारी हरिपाठ वगैरे आरती महाप्रसाद झाल्यानंतर तिथं एक कार्यक्रम होता. मराठीचे ज्वलंत प्रेमी श्री सुभाष वेलिंगकर आणि एक गोवा राज्याचे भाजप प्रदेशाध्यक्ष दामू नाईक यांच्या उपस्थितीत आणि परमपूज्य स्वामी मठाधीशाचे सुदर्शनाचारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर महाआरती महाप्रसाद होऊन सगळे लोक आता आपली वाटचाल चालत आहेत. केपेहून हा प्रवास आता सावर्ड्याला पोहोचत आहे. याच्यानंतर कमलेश्वर मठात सावर्डे फोंडकुलीला आमचा मुक्काम राहील. उद्या सकाळी योगा दिवस आहे 21 जून. त्या दिवशी सकाळी योगा दिवस करून योगाचे दर्शन देऊन योगाचे प्रदर्शन करून सगळ्या माऊलींना योगाचे महत्त्व पटवून देऊन त्याच्यानंतर वारीची परत चालता होईल. ती उद्या संध्याकाळी मोलेला मल्लिकेश्वर मंदिरात स्थापन होईल. हा प्रवास आता चालत पण 16 दिवसांचा असून 4 तारखेला आम्ही पंढरपूरला पोहोचत आहोत. 4 तारखेला पंढरपूर पोहोचल्यानंतर 5 तारखेला आराम करून 6 तारखेला आषाढी एकादशी पाळणार आहोत. तिथं अभिषेक विठोबा रखुमाईनं अभिषेक घातल्यानंतर 7 तारखेला काला करून ही वारी नंतर बसने येईल. या वारीत आता जवळजवळ 150 वारकरी आहेत. दिवसेंदिवस हे वारकरी वाढत आहे आणि पहिल्याच वारीला आमचे 50 वारकरी होते, दुसऱ्या वारीला 100 झाले, तिसऱ्या वारीला 125 होते. आता हे जवळजवळ 150 वारकरी होत आहेत. सगळे अतिशय आनंदाने आणि गुणगान करत नाम संकीर्तन करत परमेश्वराचं नाव घेत वाटेत प्रत्येक वारकऱ्याला सगळे माऊली काही ना काही भेटदान देतात, योग्य देतात, द्रव्यरूपी देतात, द्राम देतात. तसेच चहा पाण्याचा वगैरे कार्यक्रम असतो. हे नुसतं आमचं चालायचं, खायचं, प्यायचं, नामस्मरण करायचं आणि झोपायचं हाच कार्यक्रम आहे. वारीचे कल्ल्या संत ज्ञानेश्वर मठाकाशांच्या वारी कल्ल्या असा त्याचा तालुक्यातल्या समाजाचे वैर लोक असतात. आमच्यामध्ये आमच्या मंडळाच्या आदल्या अध्यक्ष असंख्य असे लोक सगळे लोक जे आहेत 15 दिवसा उपरांत जे पंढरपुरा पावतात आणि सगळे 18 दिवसांची जी वारी असतात त्यांनी सगळ्यांना शुभेच्छा येतात. आणि दर 2 वर्ष झाली हांव बी केपें साकून उपऱ्यापर्यंत चलपाक म्हाका भागी मेळटा म्हणजे लाभला. आणि खरेंच हांव सगळे वारकरी जे आसात तांकां सगळ्यांक शुभेच्छा येता. जे विठ्ठल रखुमाईन देवान तांकां सगळी सुरक्षा बऱ्यापैकी तेमी वचून बऱ्यापैकी येवची अशें देवा कडेन मागता. आनी हातूंत म्हाका सद्या आमचे कितले न चुकता वयतात ते म्हाका सांगला की जेन्ना आमी प्रत्येक फावट हांगा फुडें वयतात जाल्यार प्रत्येक कडेन एक सोय आसता, राहण्याची सोय, देवळाची सोय, न्हावपाची सोय. आनी त्या पद्दतीन जे भावीक आसा तांची पुजा करता त्या वारकऱ्यांची. आयकपाक खूब बरें दिसता. आनी आमचे सगळे लोक आपले सगळे 18 दीस हे करून आयज दीस दितात आनी सगळे आमचे दर वर्सा न चुकता म्हणटा अशें वर्सा सद्याक 3 वर्सां आमच्या राजू बसवायक आसा, अब्दुल सरपंच 18 वर्सां जाली. अशे आमी डॉक्टर आसा, अशे अनेक लोक आसात जे एक फावटी चालू जाल्ले केन्नाच बंद जायनात. अशे पद्दतीन आयज देवाचें दर्शन घेतात. अनेक फावटी विठ्ठल माऊली कडेन मागता तांकां सुखरूप देवान परत व्यवस्थीत दर्शन जावन ते परत येवचें. गजानन महाराज की जय. गजानन गजानन पार्वतीचा नंदना मोरया. गजानन गजवदना. गजानन गजानन पार्वतीचा नंदना मोरया. गजानन गजानन पार्वतीचा नंदना मोरया. गजानन गजवदना.